हॅलो फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नादमेजवानीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत फ्लॉवरची भाजी, ती पण एका वेगळ्या पद्धतीनं. आणि इतकी छान बनते की तुम्ही नेहमी अशाच प्रकारची बनवून खाल. तर चला मग स्टार्ट करूया बनवायला. त्याच्यासाठी आपल्याला इथं आधी लागणार आहे एक मोठा फ्लॉवरचा गड्डा, 2 कांदे, 2 टोमॅटो कट केलेले, अर्धा लिंबू, लसूण आल्याची पेस्ट 1 चमचा, बेसन पीठ 3 चमचे, थोडीशी कोथिंबीर आणि 1 अंडा यांच्यापासून आपण बनवणार आहोत. तर चला पहिल्यांदा इथं मग मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी पाणी टाकत आहे. तर तुम्ही इथं पातेलं पण घेऊ शकता. मी इथं कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये पाणी टाकल्यानंतर मी आपला जो फ्लॉवरचा गड्डा आहे तो पूर्णपणे यामध्ये डीप करणार आहे, जेणेकरून हे पूर्णपणे भिजेल असा. आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे, कारण की अशा पद्धतीने आपल्याला हा फ्लॉवरचा गड्डा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे, जेणेकरून फ्लॉवर हा छान आपला स्वच्छ होतो. आता पाण्याला उकळी आल्यानंतर याला आलटून पलटून स्वच्छ करून घ्यायचं आहे. 2 मिनिटांसाठी फक्त ही स्टेप करायची आहे आपल्याला, म्हणजे फ्लॉवरमध्ये जे पण घाण असेल ते सगळं निघून जातं. तर नेहमी फ्लॉवर शिजवताना आपल्याला हे अशा प्रकारे उकळून घ्यायचं आहे फ्लॉवरला. तर बघा इथं मी कशा प्रकारे करून घेतलेलं आहे ते. आणि इथं 2 मिनिटं झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि याला काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवूया 2 मिनिटांसाठी. तर इथं बघू शकता थंड झालेला आहे फ्लॉवरचा गड्डा. आता मी हे साईडचे जे हिरवे देठ आहेत ते कट करून घेते. तिथं कट करून घेतल्यानंतर याला मी एका खिसणीच्या मदतीनं बारीक खिसून घेणार आहे. छान असं बारीक खिसून घ्यायचं आहे, जेणेकरून हे कोणाला कळणार सुद्धा नाही की हे फ्लॉवर आहे. हे एकदम बारीक असं खिसून घ्यायचं आहे अशा पद्धतीचं. तर इथं मी सगळं खिसून घेतलेलं आहे फ्लॉवर. आता यामध्ये मी मसाले टाकून घेते. तर इथं मी पहिल्यांदा बेसन पीठ टाकून घेते, ज्यानं छान असं बाइंडिंग येतं याला. म्हणून इथं मी 3 छोटे चमचे बेसन पीठ टाकते. त्यानंतर यामध्ये मी लसूण आल्याची पेस्ट 1 चमचा टाकून घेते. त्याचबरोबर लाल तिखट अर्धा चमचा आणि मीठ अर्धा चमचा. आता या सगळ्यांना छान मिक्स करायचं आहे, पण त्याआधी अर्धा लिंबू पण यामध्ये पिळून घ्यायचा, जेणेकरून टेस्ट हे फार छान येतं लिंबूने. आणि आता या सगळ्यांना छान मिक्स करून घेऊया आणि एकजीव असं करून घेऊया. अशा प्रकारे बनवलं ना कोणीसुद्धा सांगू शकणार नाही की फ्लॉवरची भाजी आहे, आणि इतकी टेस्टी लागते ना. आता हे मिक्स झालेलं आहे, याला ठेवून देऊया आपण साईडला. आणि इथं कढईमध्ये मी घेतलेलं आहे 1 पळी तेल. त्यामध्ये मी 2 कांदे कट केलेले टाकून घेते आणि यांना छान असं गुलाबी कलर येऊसपर्यंत परतवून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त 1-2च मिनिटे लागतात कांदे परतण्यासाठी. कांदा गुलाबी झाल्यानंतर यामध्ये मी 2 टोमॅटो कट केलेले टाकलेले आहेत आणि यांना छान असं सॉफ्ट होऊसपर्यंत भाजून घेऊया. आता यामध्ये मी मसाले टाकते. तर मसाल्यामध्ये धना पावडर अर्धा चमचा, लाल तिखट 1.5 चमचा, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग टाकू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद. आणि या सगळ्यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये चांगला भाजला जाईल असा भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपला जो फ्लॉवर होता तो यामध्ये परतवून घेऊया. तर बघा तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर फ्लॉवर कसा झाला आहे जरा सुद्धा ओळखत नाही की हा फ्लॉवर आहे. आता यामध्ये 1 अंडा टाकायचा आहे. तर अंडा साईडला फोडून घेऊन यामध्ये मी टाकलेला आहे आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर याला आपल्याला झाकून 1-2 मिनिटे शिजवायचं आहे. तर आपली अशा प्रकारची फ्लॉवर भुर्जी बनवून तयार झालेली आहे आणि काहीही झंझट न करता मस्त अशी बनलेली आहे. आणि जे न खाणारे आहेत ते पण फार आवडीनं खातील. अशा प्रकारे जर तुम्ही फ्लॉवर बनवलं तर थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि इथं गॅसची फ्लेम बंद करून मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्याआधी मीठ चवीनुसार टाकायचं आहे. तुम्हाला जर मीठ हवं असेल तर यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता, कारण आधी पण टाकलेलं होतं. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा,
जेणेकरून नवनवीन व्हिडिओज माझे तुमच्यापर्यंत येतील असे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि नक्कीच एकदा ट्राय करा. फ्लॉवर भुर्जी फार छान लागते.